नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश आगरे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकण सफरिया मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आज आपण सकाळी सकाळी चाललो आहे ते म्हणजे आमच्या गावातच। मित्रांनो, माझं गाव उन्हाळे राजापूर। मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये गंगामाईचं आगमन झालेलं आहे। साधारणतः 30 एप्रिलच्या आसपास गंगामाईचं आगमन झालेलं। पण मित्रांनो, सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गंगामाईचे तीर्थक्षेत्र हे सध्या सर्वांसाठी बंद ठेवण्यात आलं आहे। आमच्यासाठी देखील बंद आहे मित्रांनो। पण आम्ही सध्या गावातले ग्रामस्थ असल्यामुळे मित्रांनो, आम्हाला थोडीफार कुठून तरी मुभा भेटेलच जायला। बघू, त्यासाठीच आम्ही चाललो आहे। बघूया तर आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला जायला भेटेल की नाही हे देखील मी नक्की नाही सांगू शकत। पण मित्रांनो, जायला जर भेटलं तर मी तुम्हाला आमच्या गावातील गंगामाईचे तीर्थक्षेत्र कशा प्रकारचं आहे ते मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू। तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे। हा आहे शैलेश रेड टी शर्टमध्ये आणि हा आहे पिंट्या काका। तर आता मी सकाळीच सकाळीच चाललो आहे। साधारणतः 7 वाजले आहेत मित्रांनो आणि आम्ही आज एवढ्या सकाळीच चाललो आहे कारण आम्हाला आतमध्ये एंट्री भेटली पाहिजे, त्यामुळे लवकरच निघालो आहे। कदाचित लेट जातो तर आम्हाला एंट्री भेटली नसते आतमध्ये। तर बघूया आपण तिथे जाऊन, तुम्हाला मी दाखवेनच लेटेस्ट अपडेट पुढे देतच राहीन। नमस्कार मित्रांनो, हे आहे राजापुरातील मिनी हायेस्ट पॉईंट। इथून मित्रांनो अर्धा राजापूर दिसतंच, तुम्ही पाहू शकता। हा आहे आपला राजापूरचा ब्रिज आहे, आत्ता नवीन लेटेस्ट ब्रिज होतो आहे। मित्रांनो, या मागील व्हिडिओ तुम्ही बघितलास की आपला राजापूर ब्रिजचा, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन। बघा तो व्हिडिओ, नक्की तुम्हाला आवडेल। हा आहे आपला राजापूरचा ब्रिज आणि हे आहे पुढे राजापूर। इथून मित्रांनो अर्धा राजापूर तरी दिसतंच दिसतं आणि या साईडला आहे, या साईडला माझं गाव आहे। इथून नाही दिसत, इथे एक झाड आहे, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो। हा आहे आमच्या गावचा नजराणा। इथे आमचं गाव आहे मित्रांनो आतमध्ये आणि आता आम्ही देखील तिथेच जाणार आहे। सध्या आम्ही गाडी वगैरे काही घेऊन नाही आलो आहे, जंगलातूनच चाललो आहे। तर दाखवतो मी तुम्हाला आता लेटेस्ट अपडेट पुढे गंगेला गेल्यानंतर देतच राहीन। नमस्कार मित्रांनो, आता आपण सध्या पोचलो आहे गंगामाईच्या तीर्थक्षेत्रावरती। हा आपला एंट्रन्स आहे, मेन एंट्रन्स आहे गंगामाईच्या तीर्थक्षेत्राचा। आणि हे मित्रांनो, सध्या कसं कोरोनाच्या पार्श्वभूमीवर इथे अलाउड नाही कोणाला, तर हा गेट वगैरे पूर्णतः बंद केला होता। तर 2 दिवसापूर्वी थोडासा नॉर्मली ओपन करण्यात आला आहे, पत्रे वगैरे लावलेले होते, चिरे वगैरे। तर मित्रांनो, सध्या हे थोडंसं ओपन करण्यात आलं आहे, आपण तिथूनच चाललो आहे आता। बघू शकता मित्रांनो, हे आपलं गंगामाईचं तीर्थक्षेत्र आहे। मित्रांनो, सध्या आपण आलो आहे गंगामाईच्या तीर्थक्षेत्रावरती आणि हे आहे आपलं ते उन्हाळे गावचं तीर्थक्षेत्र। हे मित्रांनो सध्या इथे रिडेव्हलप केलेलं, कपडे वगैरे चेंज करण्यासाठी भाविकांसाठी इथे सोय वगैरे केली होती। हे आहे दीपोत्सव आपल्या गंगामाईच्या क्षेत्राचं दीपकळस आणि हे आहे आपलं गंगामाईचं ते पवित्र तीर्थक्षेत्र। तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे मूळ गंगेकडे। सध्या मित्रांनो हे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बंद असल्यामुळे इथे कोणीही नाही आहे आणि त्यामुळे मित्रांनो सध्या इथे साफसफाई पण केली नाही आहे की या इथं भाविकांची गर्दी असते तर या टायमिंगला कोणीही नाही आहे इकडे। आणि मित्रांनो त्यामुळे इथे असं कुंडामधून रान वगैरे दिसतं आहे। तर मित्रांनो सध्या इथे अजून 1-2 महिना तरी बहुतेक हे क्षेत्र बंदच राहील इतरांसाठी आणि आम्ही ग्रामस्थ असल्यामुळे आम्हाला थोडीफार मुभा भेटली आहे इथे येण्याची। तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे। हे आहे मित्रांनो आपली गंगा, हे आहे मेन गंगा मित्रांनो इथून वाहते। हे आहे मोठं वटवृक्षाचं झाड आहे आणि या वटवृक्षाच्या झाडाच्या खालून ही मेन गंगा वाहते। पाहू शकता तुम्ही मित्रांनो किती पाणी आहे इथे गंगेमध्ये, बऱ्यापैकी मित्रांनो पाणी आहे। आता हा आहे महिना मे महिन्याचा आहे आणि मे महिन्यात देखील मित्रांनो छानपणे पाणी आहे। मित्रांनो नेहमी 2-3 वर्षांनी येणारी गंगा ही आता सलग 4-5 महिन्यातून पुन्हा येते आहे। हे आहे आपलं गंगामाईचं
तीर्थक्षेत्र पाहू शकता मित्रांनो, कशा प्रकारे आमच्या गावातील हे तीर्थक्षेत्र आहे। हे सध्या मंदिर आहे, डेव्हलपिंग चालू आहे मंदिराचं। आणि मित्रांनो ही आहेत, आता मी तुम्हाला दाखवतोय या गंगेतील 12 कुंड। मित्रांनो या 12 कुंडांचं वैशिष्ट्य वेगवेगळं आहे, प्रत्येक कुंडातील पाण्याचं तापमान हे वेगवेगळं आहे। मित्रांनो हे सूर्यकुंड आहे, मित्रांनो हे पहिलं कुंड, हे सेकंड आहे। पाहू शकता तुम्ही मित्रांनो पाणी किती कशा प्रकारे फुल आहेत कुंडातील। मित्रांनो प्रत्येक कुंडाला वेगवेगळ्या नदींची नावं दिलेली आहेत आणि प्रत्येक कुंडातील पाणी हे वेगवेगळं तापमान आहे। प्रत्येक कुंडातील पाण्याचं तापमान हे वेगवेगळं आहे। मित्रांनो या पाण्यामध्ये जर तुम्ही हात घालून बघितला तर हे पाणी थोडंसं कोमट आहे, आणि या कुंडामध्ये बघितला तर मित्रांनो हे पाणी एकदमच थंड आहे, कूल आहे। मित्रांनो तर दुसऱ्या कुंडातील पाणी एकदम हॉट आहे। मित्रांनो पाहू शकता तुम्ही सध्या इथे कोणी येत नाही आणि ग्रामस्थ आहे। सध्या हे क्षेत्र बंद असल्यामुळे इथे साफसफाई वगैरे काही केलेली नाही आहे, पण मित्रांनो हे जर कोरोना नसतो तर मित्रांनो हे व्यवस्थितरित्या चालू असणार असतं क्षेत्र, आणि तुमच्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी भाविकांसाठी हे चालू करण्यात आलं असतं। पण मित्रांनो सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हे क्षेत्र बंद ठेवण्यात आलेलं आहे। मित्रांनो ही 3 कुंडे देखील आहेत, प्रत्येक कुंडाला मित्रांनो वेगवेगळी नावं आहेत, जसं की गोदावरी, कृष्णा, प्रत्येक नदींची नावं दिलेली आहेत या कुंडांना। पाहू शकता तुम्ही मित्रांनो इथून तुम्हाला व्यवस्थित दिसेल की 12 कुंडे आहेत आपल्याकडे। मित्रांनो इथून व्यवस्थितरित्या दिसेल की 12 कुंडे आहेत आपल्याकडे। पाहू शकता तुम्ही मित्रांनो कशा प्रकारची कुंडे आहेत ती गंगेची, आणि मूळ गंगा मित्रांनो कुठून वाहते। या मित्रांनो गंगेचं पण एक कथा आहे की मित्रांनो या ठिकाणी आमच्या गावातील एक ग्रामस्थ शेती करत होते। मित्रांनो हे पहिला शेतीचाच माळ होता, आणि ते शेती करता करता मित्रांनो त्यांच्या नागराच्या फळाला मित्रांनो इथे गंगामाईचं आगमन झालं, अशी काहीतरी कथा आहे। मला पण एवढी एक्झॅक्ट नाही माहिती, पण मित्रांनो असंच काहीतरी आहे कथा इथली। तर मित्रांनो खूप इंटरेस्टिंग कथा आहे। मित्रांनो चला आता दाखवतो तुम्हाला मी गायमुख। पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे आहे ते, ही आहे गायमुख आहे या गंगेतील गंगा क्षेत्रातील। पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे इथे गायमुख आहे, गंगा वाहते आहे ती। कशा प्रकारे मित्रांनो गायमुखातून किती प्रकारे किती पाणी आहेत मित्रांनो। मित्रांनो हे आहेत आपले शैलेश आणि पिंट्या का। मित्रांनो आम्ही सध्या आम्हाला वाटलं की परमिशन वगैरे नसेल, इकडे एंट्रन्स बंद असेल, म्हणून आम्ही आंघोळीच्या तयारीत नाही आलेलो। पण मित्रांनो त्याला आंघोळ करायची होती शैलेशला, आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो शैलेश कशाप्रकारे गायमुखातून पाणी वगैरे घेऊन हातपाय धुतो आहे। मित्रांनो कोणी नाही आहे आता सकाळचं, तुम्हाला जर यायचं झालं तर कधी सकाळचं वगैरे या। पण मित्रांनो सहजासहजी येऊ नका, गावातील लोकांच्या परमिशन घेऊन नंतरच घरातून बाहेर पडा, नाहीतर इकडे येऊन कोणी अडवलं तर परत प्रॉब्लेम होईल, कारण इकडे पोलीस वगैरे फिरत असतातच देखील। तर मित्रांनो हे आपलं होतं गंगामाईचं क्षेत्र। मित्रांनो शैलेश पाहू शकता कशा प्रकारे आंघोळच करतोय, शैलेशची मजा झाली आहे फुल। मित्रांनो इथले पाणी खूपच लाभदायक आहे। मित्रांनो या पाण्यामध्ये आंघोळ केली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे रोग वगैरे असतील, त्वचा रोग वगैरे असतील तर ते निघून जातात। मित्रांनो खूप वैशिष्ट्य आहेत या गंगेच्या पाण्याचे। मित्रांनो हे आपलं मोठं वटवृक्षाचं झाड आहे, आणि या वटवृक्षाच्या झाडाच्या खालून गंगामाईचं आगमन होतं। तुम्ही पाहिलात की आत्ता मी तुम्हाला जसं की दाखवलं आपल्याकडे टोटली मित्रांनो ही 12 कुंडे आहेत, 12 कुंडे इकडे आहेत। प्रत्येक कुंडाला वेगवेगळ्या नदींची नावं दिली आहेत, आणि प्रत्येक कुंडाचं तापमान हे देखील वेगवेगळं आहे। आणि मित्रांनो ही टोटली 14 कुंड आहेत तशी म्हणता येईल ही, कारण ते गायमुख आणि वरचं एक कुंड पकडून 14 कुंड आहेत, काउंट केले आहेत मी। मित्रांनो तुम्हाला जर कधी यायचं झालं तर या, पण देखील येताना ग्रामस्थांची इथल्या उन्हाळे गावातील ग्रामस्थांची परमिशन घेऊन या इथे, कोणाला अलाउड नाही आहे सहजासहजी यायला। फायनली मित्रांनो आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहे। मित्रांनो आम्ही आंघोळीच्या तयारीत नव्हतो आलो की कारण आम्हाला वाटलं होतं की इथे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हे क्षेत्र बंद होतं, त्यामुळे आम्ही मित्रांनो सहज असं फिरण्यासाठीच आलेलो सकाळीच।
तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला की आमच्या गावामध्ये कशा प्रकारची गंगा येते, या गंगेचं वैशिष्ट्य काय आहे. आणि मित्रांनो, या प्रत्येक कुंडाचं एक वैशिष्ट्य आहे इथल्या. तुम्हाला जर कधी यायचं झालं तर नक्की या क्षेत्राला अवश्य भेट द्या मित्रांनो. राजापूरपासून 5-4 किलोमीटर अंतरावरती आहे, मुंबई गोवा हायवेच्या बाजूलाच आहे मित्रांनो. जास्त लांब देखील नाही आहे आणि तुम्ही येऊ शकता इथे, गाड्या वगैरे सर्व व्यवस्थितरित्या येतात. तुम्हाला कधी यायचं झालं तर नक्की या इथे. आणि मित्रांनो, सध्या कोरोनाच्या ह्याच्यामध्ये मित्रांनो स्वतःची काळजी देखील घ्या, मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा, घरी राहा आणि सुरक्षित राहा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरील नवीन लेटेस्ट व्हिडिओचे अपडेट मिळतच राहते. धन्यवाद.